काल वाताचा अप्पांना इतका त्रास होत होता आणि आज सकाळी सकाळी बटाटे वडे खायचे. कमाले बाई. आई काकडी झाली आहे चिरू. अग सावकाश सई. हो हो. आणि शिरा पण अगदी काजू बदाम घालून साजूक तुपातला करा म्हणून सांगितलंय. आई हे हो काढा. शिऱ्यासाठी पण आण ना. हो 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 आणते. आपल्या सगळ्यांचा उपास आहे आणि फक्त आपणसाठी एवढं सगळं करत बसावं लागत. ठीक आहे ग, त्यांना खायची इच्छा झाली असेल. बघ गेली यांच्यासारखीच वेंदळी आहे. अगं हे काप द्यायचे होते ना यांना. चल मी घेऊन जाते. घ्या घ्या गरम गरम बटाटे वडे आणि शिरा. वा अरे पा, आपण शिऱ्यात भरपूर काजू घातलेत ना. हो अप्पा घातलेत. ठेव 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 तिथे ठेव. घ्या घ्या गार गार काकडी. उपासामुळे उष्णता वाढणार नाही. वा सुनबाई, वडे अगदी चविष्ट झालेत बरं का. अगं बाई हो ना. अप्पा तब्येत कशी आता. अगदी ठणठणीत आहे. नाही तुम्हाला काल वाताचा त्रास होत होता ना म्हणून विचारलं आपलं मी. नाही पण आज तसं काही नाहीये. काय माझी पचन शक्ती अतिशय उत्तम आहे. हो ना. अप्पा शिरा कसं झालंय. आता खाऊन बघितल्याशिवाय कळेल का. हे ठेवा हे ठेवा सुनबाई. नचिकेतचा भ्रमणध्वनी आला होता त्याने बोलवलंय तुला तिकडे. मी नाही जाणार. अगं वेडेपणा करू नकोस ना काकू. मला राग आलाय त्याचा. मी नाही जाणार. अगं पण ह्या त्याची काय चूक आहे. त्याच्यावर कशाला रागवते सुगात. तो म्हणत होता काहीतरी महत्वाचं बोलायचंय त्याला तुझ्याशी. जा बरं. नाही जाणार मी काकू. सई ठीक आहे जाते. हा रागावू नको. भाई असं अचानक मिट्टी वगैरे काय बनायस ना. आय एम गिव्हिंग एन एक्झाम्पल. आपण मुलं बांधलो की आपण हा करतो. वी पॅच थिंग्स अप अँड वी मूव्ह ऑन. ते तर आहेच भाई. आपण काय मराठी होत नाही. रात गई बात गई. पण नाही मुलींना कळत नाही. त्यांचं कसं असतं दे कीप टॉकिंग द सेम थिंग. तेच तेच सारखं सारखं बोलतात अँड दे कीप ऑन सल्किंग. त्यापेक्षा आपलं बरं ना भाई. आपण काय मनात ठेवतच नाही ना. जी काय भांडणं असतील ना ती सरळ मोकळेपणाने बोलून मिटवून टाकतो. काही मुलींना कळत नाही. साई कैद करीज हियर प्लीज कम इन. बोला अँड रिझॉल्व्ह युअर इश्यूज. मला मध्ये घेऊ नका. का. अरे का म्हणजे काय. माझं सँडविच होत. विचारा भाई. भाई तू सांगतो. हे बघ नचिकेत, कादंबरी जशी तुझी मैत्रीण आहे तशी आता ती माझीही मैत्रीण झाली आहे आणि मला ती आवडते. हा म्हणजे मला पण काही प्रॉब्लेम नाही आहे त्याचा. शी इज रिअली अ नाईस पर्सन अँड आय रिअली लाईक हर. आणि मेनली ती सगळ्यांचा किती विचार करत असते. मी वेडा नाही. मी आय वेडा. मी वेडा. मी वेडा. मी वेडा. दुखत दुखत ना. व्हाय डिड आय ब्रिंग हियर साई. का आणलं मी तुला इथे. टू रिझॉल्व्ह युअर इश्यूज. आणि तुम्ही काय. तू ही फ्रेंडशिप आहे तुमची. अशी फ्रेंडशिप आहे. हे बघ नचिकेत, कादंबरी आपणशी जसं वागते ना ते मला आवडत नाही आणि हे मी आधीही सांगितलं. अरे पण मग ते माझ्याशी वागतात त्याचं काय. नाही म्हणजे ते वागतात ते बरोबर वाटतंय तुला साई. चल मी. आणि इट इज बट ऑबियस जर ते माझ्याशी वाईट वागणार असतील तर मी तसंच वागणार आहे. हा हे बघ कादंबरी, मोठ्यांचं ऐकून घेतलं ना तर एवढं काही बिघडत नाही. अरे बट वाय मी. हा मी का ऐकून घेऊ. आणि तसंही नाक ऐकून घेणार तो टॉलरेट करणार कारण त्याला तुझ्याशी लग्न करायचं. माझं तर असं काहीच नाही. बघितलंच नचिकेत, बोलून काहीही उपयोग होणार नाहीये. हे असं सुरू राहणार. बस
तिचा पाटीला पाट लावून लागून पण काय होणार नाही याच्या स्टारा काय पाहता का तुम्ही डू यू नो व्हॉट इज द प्रायोरिटी प्रायोरिटी कळते हा प्रसन्न काका उद्या आपणा सगळं सांगून टाकणार आहेत डू यू नो दिस यू आर फायटिंग लाईक किड्स आपल्या टीम मध्ये अशी भांडणं झाली तर हाऊ आर वी गोइंग टू फेस व्हॉट इज कमिंग हा भाई बरोबर बोलतोस तू एक्झॅक्टली सो नाऊ लेट्स डू वन थिंग कॅडी तुला आपांचे प्रॉब्लेम आहे ना फाईन मी अँड साई वी विल टेक केअर की तू आपांच्या समोर येणार नाही आप्पा तुझ्या समोर येणार नाही बट इफ इन केस दॅट हॅपन्स देन तुमच्यात भांडण होणार नाही याची पण काळजी आम्ही घेऊ ओके साई ठीक आहे मला चालेल ओके देन इवन आय हॅव नो इश्यूज विथ इट पण मला कोणी काही बोलं ना तर मी गप्प बसणार नाही बोलो ना मी ते अवॉइड करेन म्हणून डोंट स्टार्ट अगेन नाउ शेक युअर हँड्स अरे शेक युअर हँड्स सेटल्ड कन्व्हिन्स्ड नाउ वी जस्ट हॅव वन मिशन प्रसन्न केतकर प्रसन्न केतकर तुम्ही बाय मग बघ म्हणजे ते बघून ते इम्प्रेस होते किंवा तुम्ही दोघं एखाद्या सिनेमाला जाता का किंवा तुम्ही त्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ करता का नाहीतर आई मी काय म्हणते तू आणि बाबा बाहेर फिरायला जा म्हणजे बाबा खुश होतील ना नाहीतर आंटी तुम्ही त्यांना काहीतरी सरप्राईज गिफ्ट द्या ना बोला लवकर वी डोंट हॅव मच टाइम लेफ्ट हो ना कारण आजचा शेवटचा दिवस आहे दादाला पटवायचा काही करू ना त्यांना स्टॉप करायला लागणार हो उद्या भाऊजी आप्पांना सई आणि नचिकेत बद्दल सगळं सांगून टाकतील केवढी मोठी गडबड होईल वहिनी हो ना म्हणूनच असं काहीतरी करायला पाहिजे ना की ज्याने बाबा खुश होतील हो ज्याने आपण त्यांचं मन वळवू शकू जर थांबा रे तुम्ही अरे मला विचार तरी करू द्या म्हणजे आधीच मला काही सुचत नाही आणि त्यात तुम्ही सगळे बोलायला लागल्यावर काहीच सुचत नाही हो का हरकत नाही वहिनी ए सगळ्यांनी गप्प बसा रे अगो भाई हो मला विचार करायचा ना हो हो विचार करते वहिनी काय सुचलं नाही अजून जरा वेळ दे ना त्यांना कचोरी समोर आणली ना तर काही करायला तयार होतील ते एवढे खुश होतात हो का वहिनी हो हे मला सुद्धा ठाऊक नव्हतं ते आमचं लग्न झाल्यावर ना एकदा त्यांनी मला फिरायला नेलं होत या मागच्या खाऊ गल्लीत तेव्हा पण त्यांचा नेमका उपवासच होता आणि तेव्हा त्यांनी एवढी आवडीने खाल्ली उपवासाची कचोरी आणि आता पण त्यांचा उपवासच आहे ना हा त्यांना आवडते उपवासाची कचोरी हो मग बनवाच तुम्ही कचोरी चालेल चालेल चला पटकन कामाला लागूया प्रॉब्लेम सॉल्व्हर उपवासाची कचोरी आप्पा तुम्हाला या फरसाणाचा त्रास तर होत नाही ना ते मला कसला त्रास होतोय काल तुम्हाला वातामुळे छातीत दुखत होतं ना म्हणून म्हटलं काहीतरी सात्विक खायला घेता का मी कल्पनाला सांगून तुम्हाला रताळ्याचे किस म्हणून ते तू खा प्रसन्न उपास तुझा आहे माझा नाही आणि मला हे असले बेचव पदार्थ अजिबात आवडत नाही वा अहो तुमच्यासाठी तुमच्या आवडीची उपवासाची कचोरी केलीये घ्या कचोरी अरे उपवासाची अरे वा हो भाऊजी मनसोक्त खा भरपूर केल्यात वहिनींनी खास तुमच्यासाठी आणि हे खाताना मी बाबांचं छायाचित्र पण काढणार आहे हो
वा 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 प्रसन्नाचा उपास म्हणजे कौतुक सोहळा झालाय अगदी. नाही नाही मी हे खाऊ शकत नाही. का काय कल्पना अगं हे असलं तेलकट खाल्ल्याने हल्ली मला आम्ल पित्ताचा त्रास होतो तू विसरून गेलीस ना. अगो बाई विसरूनच गेले मी. मला खरंच मनापासून खूप आवडते पण नशिबात नाही ना काय करणार. प्रसन्न अरे अन्न हे पूर्ण ब्रह्म असत त्याचा हा असा अपमान करायचा नाही. आप्पा खरच मी नाही खाऊ शकतो. हो का बा आण इकडे आण आण इकडे आण इकडे आण. वा माझ्या दोन्ही सुना अगदी सुगरण आहेत बर का. म्हणजे रोज नवनवीन पदार्थ होत असतात घरात. हो वा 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 सुनबाई काय चविष्ट झाले त्या कचोऱ्या. म्हणजे आतलं सारण आणि बाहेरच आवरण एकदम छान जमलंय. नवरात्रीत या वर्षी देवी मासी खूप कठीण परीक्षा बघते. प्रसन्न अरे देवी तुझ्यावर सुद्धा प्रसन्न होईल. सुनबाई त्याला सारा उपासाचा आणून द्या आणि उरलेल्या कचोऱ्या इकडे घेऊन या. मी संपवतो ना सगळ्या. नाही जमत तू लगायला कशाला गातो. अरे भाई ते जाऊ देत पण असं मस्त नवरात्रीचा माहोल आहे सगळे कल्ला करायच्या मूड मध्ये आणि तू काय लॅपटॉप घेऊन बसलायस रे. लास्ट नाईट दांड्यामुळे काय मस्त झाला आठवत ना. भाई हिटलरच्या राज्यात ना असे छोटे मोठे राडे होतच असतात रे. ते सोड मलाही कळत नाही तुला असं काही होत कसं नाही काही वाटत कसं नाही या माहोल मध्ये. काय वाटलं पाहिजे रे भाई असं मस्त म्युझिक ऐकून आपोआप पाय हलायला लागले पाहिजेत. मनात असं एकदम ढोल ताशा वाजवल्यासारखं झालं पाहिजे. ए हॅलो असं नाही तिथे क्लॅप कर आणि आपाय बाहेर घेत. रेडी अँड वन अँड टू अँड थ्री. एक नंबर भाई. एक नंबर केला. कमाल आहे. वेल मला तर खूप सारी मराठी गाणी पण येतात. काय बोलतो. ओल्या सांज वेळी उन्हे सावली सबिल गावी तशी तू जवळी जरा. ए भाई तुझे मराठीचे वांदे असताना ही एकापेक्षा एक गाणी शिकतोस कुठून. वेल दॅट्स माय लिटल सिक्रेट. मी आता कामात असलो तरी मराठी म्युझिक एन्जॉय करतो. रोमॅन्टिक मूड मध्ये पण मराठी म्युझिक एन्जॉय करतो. माझं प्रेझेंटेशन चांगलं झालं तरी मराठी म्युझिक एन्जॉय करतो. डॅडचा सिग्नल येऊन फोन आला तरी मराठी म्युझिक एन्जॉय करतो. इच्छा गावा भारी हा. हे पण भाई काय सिक्रेट काय ते. वेल द सिक्रेट इज झी वाजवा. ए भाई हे तर आपलं पण सिक्रेट आहे. मी आता सगळी अमेझिंग मराठी सॉंग ऐकायला लागलोय बघायला लागलोय अँड आय टोटली एन्जॉय इट. द क्रेडिट गोज टू झी वाजवा. आय गॉट टू नो की नवीन मराठी म्युझिक चॅनल आलाय झी वाजवा. सो आय ट्यून्ड इन अँड आय गॉट हुक. त्यांचा रिक्वेस्ट होय ना त्याच्यामध्ये आता मी सॉन्ग रिक्वेस्ट पण पाठवायला लागलो. वहिनीसाठी ना ऑब्विसली. झी वाजवा हे नावातच कसला दणका आहे बघ ना. एकदम जबरदस्त आहे. नाव ऐकलं ना तरी असं नाचावं असं वाटतं पाय हलायला लागतात आपणच. त्यांचा एनर्जेटिक इव्हनिंग प्रोग्राम माझा फेवरेट आहे. सगळे अमेझिंग मराठी सॉंग त्याच्यामध्ये प्ले करतात. आय हॅव डिसाइडेड की मी आता झी वाजवा रेग्युलरली फॉलो करतो. हा भाई आपण पण करणार ना फॉलो. येस चल लावूया झी वाजवा आणि प्रत्येक क्षण वाजवा. आई उपासाची कचोरी करून सुद्धा काहीच उपयोग झाला नाही ग.
वहिनी आपल्या हातात वेळ फार कमी आहे, काय करायचं आता? ईश्वरा, मी विसरूनच गेले होते की हल्ली यांना तळणीचं खाल्ल्यावर त्रास होतो. अहो, हे असलं आम्ही बाहेरून काहीही मागवत नाही. त्या शेजारच्या कांगारूचं असेल. अरे देवा, आता काय झालं? सगळं बघूया. हो हे बघा, तुम्हाला एकदा सांगितलं ना हे आमचं नसेल म्हणून. अहो पण प्रसन्न केतकर इथेच राहतात ना. हो मग त्यांच्यासाठीच पाठवलंय कोकणातून. प्रसन्नसाठी आणि कोकणातून? हो अहो, त्याचं काय ना, आमची गाडी इथे यायला निघाली होती म्हणून पाठवलंय. देवकी केतकरांनी पाठवलंय कोकणातून. हो का? आणा आणा इकडं द्या द्या द्या, इकडं द्या, बघू बघू काय आहे. आम्हा अरे वा वा, कोकणातून आंब्याच साठ आलंय. वा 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 वा. प्रसन्न केतकर तुम्हीच आहात ना? मी त्यांचा जन्मदाता आहे. तुम्ही निघायच ना, निघा. आणलं काय चव आहे कोकणातल्या आंब्याच्या साठाला. आता मला एक बघू ना, एक माझ्या नावावर आले. हो देतो ना. हा घे एवढंच, आणि या तिघींना पण दे. यातून तिघींना? प्रसन्न, अरे एक तीळ सात जणांनी वाटून खाल्ला होता. तीळ तीळ तुटतो जीव. हे तर अख्ख आंब्याचं साठ आहे. दे दे त्यांना दे. अरे खाऊन बघू दे, चव घेऊ दे त्यांना. दे दे. नाही नाही, आम्हाला नको अप्पा. हो बाबा, तुम्हीच खा. ना प्रसन्न, नाही असं एकट्याने खाऊ नाहीये. दे दे त्यांना दे. अरे खाऊन बघू दे त्यांना. हा दे. वा वा, आज प्रसन्न ते अगदी लाड आहेत बुवा. ते मगाशी उपासाच्या कचोऱ्या होत्या, आता काय अचानक आंब्याचं साठ आलं कोकणातून. नैवेद्य दाखवलं जातोय मला आणि प्रसाद खाणारे भलतेच आहेत. प्रसन्न, अरे तेवढ्या करता माझ्यासारखी चांगली तब्येत राखलीस ना तर मग मनात येईल तेव्हा तुला काही खाता येईल. एक शेंगदाणा खाल्ला की लगेच पित्त होत, आणि लवंग खाल्ली की उष्ण पडते. काही अर्थ नाही तुम्हा हल्ली चार मुलांच्या. नाही नको असलेलं बरं. नचिकेत, हा बोल. आवडले ते साठ काकांना? ते तू पाठवले होतेस? हो. अरे नचिकेत, सगळी गडबड झाली आहे इथे. का, आता काय झालं? अरे ते साठ अप्पांनीच खाल्ले आणि बाबांना त्यातला थोडासा तुकडा मिळालाय, त्यामुळे बाबा खुश होण्याऐवजी आणखीन चिडलेत. हे अप्पांना एक प्लॅन सक्सेसफुल होऊ देत नाही. नचिकेत तू नको काळजी करू, मी करते काहीतरी बाबांना खुश करण्यासाठी. हा चल ठेवते. सई काय करणार आहेस तू? अग माझं तर डोकंच चालत नाहीये बाई. पण माझं चालतंय. आई, बाबांना माझ्या हातची साबुदाण्याची खीर आवडते. आपल्याकडे साबुदाणा आहे का भिजवलेला? हो. हा बघ, बाबांसाठी ना आता मस्तपैकी साबुदाण्याची खीर करते, म्हणजे बघ बाबा किती खुश होतील. हा